शिर्डी विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाची पुन्हा एकदा नव्या जोमाने मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. राज्याचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आणि आमदार सुधीर तांबे यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात युवकांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. पुष्पक रिसॉर्ट या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये काँग्रेस पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी शिर्डी नगरपंचायतच्या आगामी निवडणुकीत कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचं आश्वासन थोरात यांनी दिलं आहे. या निवडणुकांच्यासाठी तुमचे हे मावळे अतिशय सज्ज झालेले आहेत आणि आत्मविश्वासाने की निवडणूक आम्ही करणार आहोत. हे शिर्डी मतदारसंघ इथलं सगळं वातावरण कशा पद्धतीचं राजकारण हे वेगळं बोलण्याची आवश्यकता नाही. तुम्ही अनुभव घेत असतात. तुम्हाला आता संगमनेर आमचं शांत व्यवस्थित जाऊन घ्या. विचारा कोणाचं मन घेतो तर काही आहे का त्रास बाबा तुम्ही काम करत चला. तुमच्या पाठीशी शेर्डीची नगर पंचायती राहतेची नगर पंचायती आपल्याला त्याच्यामध्ये तयारी करावं लागेल. तुम्हाला सगळ्यांना काही नाही तयारी करायची घरोघर जायचं नमस्कार करायचं मला खात्री आहे तुम्हाला फायदा होईल. काही नाही उभं राहायचं आपल्याला करायचं प्रमाणाचं ताकद द्यायची तर ते सगळं करत लागेल. राज्याला आवश्यक तेवढ्या लसीचा पुरवठा होत नसल्याची खंत व्यक्त करत भाजप देशातील विविध एजन्सीजच्या माध्यमातून दडपशाहीचं राजकारण करत असल्याचं चंद्रकांत पाटलांच्या विधानावरून बोलताना थोरातांनी स्पष्ट केलं आहे. आज जर या सगळ्या लसीकरणाचा विषय महत्वाचा आहे. जर कोरोनाची तिसरी लाट रोखायची असेल तर लसीकरण जास्तीत जास्त होणं आवश्यक आहे. महाराष्ट्राला अनेक लसीचे डोस मिळणं गरजेचं आहे. आम्ही 15 लाख रोज लसीकरण करू शकतो नागरिकांचं परंतु तेवढे डोस मिळायला तयार नाही. कदाचित पवार साहेब त्याच्यासाठी सुद्धा भेटले असतील. म्हणजे इतके सारे विषय जे आहेत ते केंद्र सरकारशी निगडीत आहे. केंद्र सरकारची जबाबदारी राज्याकरता राज्याची काळजी घेण्याची सुद्धा जबाबदारी कोणत्या पक्षाचा असू दे केंद्र सरकारवर ती जबाबदारी असतेच. आता जीएसटीचा परतावा एका बाजूला आम्ही कर्ज काढतोय पगारासाठी दुसऱ्या बाजूला 30,000 कोटी रुपये हे GST परतावा अद्याप आलेलं नाही केंद्राकडून. म्हणजे आपण काँग्रेसचा काळ पाहिला ED हा प्रकार कोणाला माहिती सुद्धा नव्हता. आज लहान मुलाला विचारलं तरी तो ED सांगेल इथपर्यंत झालंय. हे राजकीयकरण त्या संस्थांचं झालं आहे. आणि चंद्रकांत पाटलांनी सांगितलं कोणाला अटक होऊ शकते हे होऊ शकतं याचा अर्थ सुद्धा तसाच आहे की शेवटी हे राजकारण चाललं आहे आणि भारतीय जनता पक्षाला मदत करण्याकरता म्हणून हे सगळं चाललेलं आहे. एक दहशत निर्माण करण्याचं काम चाललं आहे. ही वस्तुस्थिती त्यांच्या बोलण्यातूनच लक्षात येते आहे. साईबाबा संस्थांमध्ये लवकरच विश्वस्त मंडळाची नेमणूक केली जाणार असल्याचं थोरात यांनी सांगितलंय. यावेळी डॉक्टर एकनाथ गोंदकर लताताई डांगे अमृत गायके समीर शेख ॲडव्होकेट शेजवळ यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट SP24 शिर्डी.